नमस्कार विद्यार्थी मित्रों, पाठीमागच्या व्हिडिओ मध्ये आपण प्रकरण नंबर 2 मधला चौथा भाग युरोपीय वसाहतवाद त्यामध्ये आफ्रिका खंडातील युरोपीय वसाहतवाद हा छोटासा व्हिडिओ पाहिलेला होता। आज आपण प्रकरण नंबर 3 भारत आणि युरोपीय वसाहतवाद या प्रकरणामध्ये पहिला भाग पोर्तुगाल आणि भारत वसाहतवाद हा छोटासा भाग पाहणार आहोत। पोर्तुगीजांनी भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्या वसाहती स्थापन केल्या त्या वसाहतींचा भाग आपण पाहणार आहोत। तत्पूर्वी पोर्तुगीज भारतामध्ये आले कसे, म्हणजे पोर्तुगीजांचं भारतामध्ये आगमन कधी झालं हा पहिला मुद्दा आहे। ज्या वेळेला 1453 मध्ये तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल शहर जिंकून घेतलं त्यावेळा युरोपियनांचा पूर्वेकडील देशांशी म्हणजेच सुएज कालव्यातून भारताकडे येणारा किंवा पूर्वेकडील देशांचे येणारा सागरी जलमार्ग बंद झाला तेव्हा युरोपीय देशांना नवीन व्यापारी मार्गाची गरज भासले आणि त्यातून युरोपमध्ये साहसी दर्यावर्दींना साहसी खलाशांना उत्तेजन देण्यात आलं। त्यामध्ये पोर्तुगीज खलासी वास्को दी गामा हा पोर्तुगीज खलासी इसवी सन 1498 भारतामध्ये आला। पोर्तुगालमधून निघून आफ्रिका खंडाच्या दक्षिण टोकाला म्हणजेच केप ऑफ गुड होप ज्याला आशेचं भूशीर असं म्हणतात या केप ऑफ गुड होपला वळसा घालून हा वास्को दी गामा भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर असलेल्या कालिकत किंवा त्याचं दुसरं नाव आहे कोझिकोडे या बंदरामध्ये हा वास्को दी गामा आला। त्या ठिकाणी कालिकत या ठिकाणी भारतीय राजा झामोरिन नावाचा राजा राज्य करत होता। या झामोरिन राजानं वास्को दी गामाचं स्वागत केलं, त्याला तिथं व्यापारी सवलती दिल्या आणि पहिल्यांदा तिथं वास्को दी गामानं आपला व्यापार सुरू केला। अशा पद्धतीनं पोर्तुगीजांचं भारतामध्ये आगमन झालं। पोर्तुगीज भारतात आले, झामोरिनच्या मदतीनं अरब आरमाराचा पराभव करून भारतीय समुद्र किनाऱ्यावर आपलं वर्चस्व करायला सुरुवात केली आणि या पद्धतीनं पोर्तुगीजांचं भारतामध्ये आगमन झालं। हा झाला पहिला मुद्दा। त्यानंतर भारतात आल्यानंतर भारतामध्ये आगमन झाल्यानंतर या पोर्तुगीजांनी भारतीय प्रदेशामध्ये आपल्या वसाहती स्थापन करत असताना वेगवेगळ्या युद्धनीतीचा अवलंब केला त्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जे काही राजे होते त्या भारतीय राजांमधील अंतर्गत कलहाचा अंतर्गत वादाचा भांडणाचा या पोर्तुगीजांनी फायदा घेतला आणि तिथं आपल्या वसाहती स्थापन केल्या। ज्या वसाहती स्थापन केल्या त्या वसाहतींच्या संरक्षणासाठी किल्ले बांधले जेणेकरून या वसाहतीचा कारभार या किल्ल्यांमधून चालायचा। या वसाहतीमध्ये जे किल्ले असायचे त्यामध्ये किल्ल्यामध्ये
बाह्य शत्रूंपासून वसाहतीचं संरक्षण व्हावं या हेतून हे किल्ले बांधलेले होते, म्हणजे किल्ल्यांच्या आधारे बाह्य शत्रूंपासून वसाहतीचं संरक्षण करायचं ही त्यांची युद्धनीती होती। त्याचप्रमाणे या किल्ल्यांना समुद्रमार्गे रसद पोचवायची हाही त्यातला एक भाग होता। आणि किनाऱ्यावर छापा घालून, तो ही आरमारी छापा घालून शत्रूचा प्रदेश उद्ध्वस्त करायचा, अशा प्रकारची युद्धनीती राबवून पोर्तुगीजांनी भारतामध्ये आपल्या वसाहती स्थापन केल्या। हा झाला दुसरा भाग। तिसरा एक भाग, भारतामध्ये राज्यकारभार करत असताना, भारतामध्ये व्यापार करत असताना पोर्तुगीजांनी भारतीयांवरती काही बंधनं घातली। त्यापैकीच एक छोटंसं बंधन किंवा तुम्हाला त्याच्यावरती एक महत्त्वाचा प्रश्न किंवा कारणे लिह किंवा टिपा लिहायसाठी तुम्हाला विचारला जाईल, तो आहे कार्ताज। असा एक तुम्हाला संक्षिप्त टिपा लिहा, तीन गुणांचा प्रश्न विचारला जाईल किंवा टिपा लिहायसाठी आणि कारणे लिहायसाठी सुद्धा प्रश्न विचारला जाईल। आता कार्ताज म्हणजे काय? तर कार्ताज म्हणजे प्रवासासाठीचा परवान्याचा दस्तऐवज। कार्ताज म्हणजे प्रवासासाठीच्या परवान्याचा दस्तऐवज। परवान्याचा दस्तऐवज म्हणजे कार्ताज। आता हा कार्ताज भारतीय लोकांना घेणं आवश्यक होते। हा कार्ताज भारतीय लोकांना घेणं गरजेचं होतं, कारण भारतीय राजांना हिंदी महासागरातून जहाज जर पाठवायचं असेल तर पोर्तुगीजांचं कार्ताज म्हणजेच परवाना किंवा परवानगी घेणं गरजेचं होतं, कारण पोर्तुगीजांच्या परवानगीशिवाय आलेलं जहाज किंवा गलबत हे जप्त केलं जाईल किंवा ते जहाज समुद्रामध्ये बुडवलं जाईल। जर पोर्तुगीजांचा परवाना घेतला नाही, जर पोर्तुगीजांचा कार्ताज घेतला नाही, तर ते जहाज समुद्रामध्ये बुडवलं जायचं किंवा ते जहाज जप्त केलं जायचं। म्हणून भारतीय राजाने हा कार्ताज घेण्यासाठीचं दस्तऐवज मिळवण्याचा प्रयत्न केला, आणि म्हणून भारतीय राजांना हा कार्ताज घेणं बंधनकारक होतं। तुम्हाला कारणे लिहायसाठी सुद्धा प्रश्न विचारला जाईल, भारतीय राजांना कार्ताज घेणे बंधनकारक होते, कारण एका वेळीच सांगायचं झालं तर कार्ताज न घेता आलेल्या जहाजांना पोर्तुगीज समुद्रामध्ये बुडवायचे किंवा बुडवलं जात होतं ते जहाज किंवा ते जहाज जप्त करत होते। म्हणून भारतीय राजांना कार्ताज घेणं पोर्तुगीजांचा बंधनकारक होतं। भारतामध्ये असलेल्या आदिलशाही असतील किंवा कुतुबशाही असतील या सत्ताधीशांना सुद्धा पोर्तुगीजांचा कार्ताज घेणं सक्तीचं होतं, त्यांनाही तो घ्यावा लागत होता। अशा पद्धतीनं या कार्ताज या छोट्याशा मुद्द्यावरती तुम्हाला दोन प्रकारचे प्रश्न विचारले जाईल, एक म्हणजे टिपा लिहा आणि दुसरा म्हणजे कारणे लिहा, यासाठीचा हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल। आणि त्यानंतर पोर्तुगीजांनी भारतामध्ये आपल्या वसाहती स्थापन केल्या हाही आपण मुद्दा बघणार आहोत। त्या मुद्द्याचं नाव आहे पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहती। तीन मुद्दे तुम्हाला दिलेले आहेत, एक म्हणजे विभाग आणि दुसरं आहे वसाहतींची ठिकाणं। तीन विभाग आहेत। पहिला विभाग आहे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर महाराष्ट्राजवळ
पोर्तुगीजांनी स्थापन केलेल्या वसाहती. मी महाराष्ट्राजवळ भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर या वसाहती होत्या. त्यामध्ये वसाहती कोणकोणत्या आहेत? दीव, दमण, चौल. दीव, दमण, चौल आणि गोवा, साष्टी सहचा भाग आहे गोवा. या चार ठिकाणी पश्चिम किनारपट्टीवर आपल्या वसाहती स्थापन केल्या. दीव, दमण, चौल आणि गोवा यामध्ये साष्टी सह प्रदेश हा गोव्याचा आहे. साष्टी आणि बारदेश सह हा प्रदेश आहे गोवा. आणि त्यातली गोवा ही पोर्तुगीजांच्या पूर्वेकडील साम्राज्याची राजधानी होती. तुम्हाला याच्यावरती पर्याय निवडासाठी प्रश्न विचारला जाईल. तुम्हाला टिंबटिंब ही पोर्तुगीजांच्या पूर्वेकडील साम्राज्याची राजधानी होती, त्यावेळेला तुम्हाला त्याचं उत्तर लिहावं लागेल. गोवा ही पोर्तुगीजांच्या पूर्वेकडील साम्राज्याची राजधानी होती. हा पहिला भाग, पश्चिम किनारपट्टीवर महाराष्ट्राजवळ पोर्तुगीजांनी स्थापन केलेल्या वसाहती. दुसरा भाग आहे कर्नाटकाच्या पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा पोर्तुगीजांनी किंवा पोर्तुगालनं आपल्या वसाहती स्थापन केल्या. त्यामध्ये कोणकोणत्या वसाहती आहेत? होनावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोची आणि कोल्लम या वसाहती कर्नाटकाच्या पश्चिम किनारपट्टीवरती पोर्तुगीजांनी स्थापन केल्या. ये त्या ठिकाणी आपला कारभार सुरू केला. होनावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोची आणि कोल्लम या 6 ते 7 ठिकाणी आपल्या वसाहती पोर्तुगीजांनी स्थापन केल्या. हा झाला दुसरा विभाग कर्नाटकाच्या पश्चिम किनारपट्टीवरचा वसाहतवादी प्रदेश. आणि तिसरा आहे तो म्हणजे भारताच्या पूर्व किनारपट्टीवरच्या वसाहती. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नागापट्टणम किंवा त्याला दुसरं नाव आहे नागपट्टिनम हा भाग आहे. थोडक्यात नागापट्टणम हा भाग तो आहे. पुस्तकामध्ये त्याचं नाव वेगळं आहे, नागपट्टिनम. मैलापूर हा दुसरा भाग आणि बंगालमध्ये हुगळी नावाचं ठिकाण आहे, या ठिकाणी त्यांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या. अशा प्रकारे पोर्तुगीजांच्या भारतातील या तीन विभागामध्ये वसाहती होत्या. त्यामध्ये पश्चिम किनारपट्टीवर महाराष्ट्राजवळ दीव, दमण, चौल, गोवा इत्यादी, कर्नाटकाच्या पश्चिम किनारपट्टीवर होनावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोची, कोल्लम, पूर्व किनारपट्टीवर नागापट्टणम, मैलापूर आणि बंगालमध्ये हुगळी या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागामध्ये पोर्तुगीजांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या आणि तिथं आपला राज्यकारभार अंमल सुरू केला. अशा पद्धतीनं पोर्तुगीजांनी भारतात आपल्या वसाहती स्थापन केल्या. त्यानंतर भारतामध्ये पोर्तुगीजांनी या वसाहतींचा कारभार करण्यासाठी भारतामध्ये प्रशासकीय यंत्रणा राज्यकारभाराची व्यवस्था कशा प्रकारे स्थापन केली, ती पोर्तुगीजांची भारतातील राज्यकारभाराची व्यवस्था, वसाहतींच्या राज्यकारभाराची व्यवस्था हा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथंच थांबूया. धन्यवाद.